अक्कलकोटची सून आणि पोलीस दलातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी सोनाली गोडबोले पाटील यांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपल्या खात्याचा ठसा अक्कलकोट तालुक्यात उमटवलाय. पाहुयात एका सक्षम महिला पोलीस अधिकाऱ्याच्या कर्तृत्वाला अधोरेखित करणारी ही बातमी. विविध क्षेत्रात पादाक्रांत करून महिलांनी आपला ठसा सर्वच क्षेत्रात उमटवला आहे. चौकटी बाहेरचं क्षेत्र निवडून त्यात कर्तृत्व बजावणाऱ्यांपैकी एक म्हणजे अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक सोनाली गोडबोले पाटील. 2017 त्या रुजू झाल्या. तत्कालीन पोलीस महासंचालक विश्वास नांगरे पाटील यांनी सापड केलेल्या निर्भया पथकाचे अक्कलकोट उपविभागीय प्रमुख म्हणून त्यांची निवड झाली. या पथकाद्वारे काम करत असताना त्यांनी अक्कलकोटमधील सर्व कॉलेजांना भेट देऊन विद्यार्थिनींचे एक न अनेक प्रश्न सोडवले. त्यांच्या तक्रारींचं शंकांचं निवारण केलं. त्यांनी आपल्या सिंघम स्टाईननं एक नाही दोन नाही तर तब्बल 4000 रोड रोमियोंवर कारवाई करून त्यांना तोंडघशी आणलं. सिरियस गुन्हे 15 अधिक करून तालुक्यातील अनेक महिलांचं त्यांनी मनोबल वाढवलं. एकीकडे हे सगळं करत असतानाच दुसरीकडे त्यांचं हे कार्य पाहून वेगवेगळ्या पुरस्कारांची त्यांच्यावर बरसातच होत होती. 2018 पोलीस महासंचालक यांच्याकडून 2 रेवॉर्ड आणि त्याच वर्षी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार, त्याचवेळी वीरशैव पंचम समाजाकडून उत्कृष्ट महिला अधिकारी म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलं. 2019 निर्भया पथकाद्वारे उत्तम कामगिरी करत द्वितीय क्रमांक त्यांनी मिळवलं. त्याचबरोबर सद्रक्षनाय खलनिग्रनाय हे ब्रीदवाक्य घेऊन चेहऱ्यावर मास्क लावून त्यांनी 2 बाळाला घरात सोडून आपलं हे काम नेमून दिलेल्या हद्दीत गेल्या 1.5 ते नाकाबंदी करतायत. ही नाकाबंदी कोण्या गुन्हेगाराला पकडण्यासाठी किंवा दंडेखोराला आळा घालण्यासाठी नाही, तर यावेळेस हा लढा आहे एका न दिसणाऱ्या विषाणूबरोबरचा. या विषाणूचा संसर्ग पसरू नये म्हणून नागरिकांना रस्त्यावर येण्यापासून रोखण्यासाठी त्या स्वतः अक्कलकोट सोलापूर प्रमुख मार्गावर असलेल्या MSCB चेकपोस्ट उभे करून त्या ठिकाणी त्या दक्षतेनं काम करतायत. या जीवघेण्या विषाणूशी लढत असताना जिल्ह्याचे खासदार, गृहराज्यमंत्री तसेच तालुक्याचे नगराध्यक्ष यांनी त्यांचे आणि त्यांच्या सर्व टीमचे पुष्पवर्षाव करून कौतुक केले. उपविभागीय अधिकारी डॉक्टर संतोष गायकवाड, पोलीस निरीक्षक कलप्पा पुजारी, पोलीस निरीक्षक विजय जाधव यांच्या सहकार्यानं त्यांचे हे कार्य अविरत चालू आहे. दरम्यान अक्कलकोट विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील यांच्या त्या धर्मपत्नी आहेत. अक्कलकोटकरांची सून म्हणून त्यांना काम करण्यास प्रेरणा आणि ऊर्जा प्राप्त होत यासाठी नागरिकांकडून त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. बोला बोला. महाराष्ट्रामध्ये आपत्ती व्यवस्थापन कायदा लागू झालेला आहे. मी नागरिकांना आवाहन करते की सगळ्यांनी आपत्ती व्यवस्थापन कायद्याचे पालन करावे आणि विनाकारण कुणीही बाहेर फिरू नये. कोरोना व्हायरस या जागतिक आपत्तीमुळे देश त्याच्यामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करून प्रशासनाला सहकार्य करावे. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज 24 अक्कलकोट. नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा. लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.